पोलीस आयुक्त आहेत त्या पोलीस आयुक्तांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्याकडे सुद्धा झालेल्या कारवाईचा तपशील घेण्यासाठी माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे आणि शिवसेनेचे नेते माननीय आमदार आदित्यजी ठाकरे, रश्मी वहिनी आणि आम्ही सर्वजण त्या रोशनी दीपक शिंदे यांची चौकशी करायला गेले होते. पोलीस आयुक्तांच्या कार्यालयामध्ये पण उद्धव साहेब गेले आणि त्यानंतर ती पुढची जी आपल्याला निवेदन करायचं आहे, माहिती द्यायची आहे, त्यासाठी मी माननीय उद्धव साहेबांना विनंती करतो. गेल्या आठवड्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपल्या सरकारबद्दल नपुसक असा शब्द वापरला असं मी ऐकलं आणि त्याची प्रचिती ही काल आपल्याला आली. सरकारच नपुसक म्हटल्यानंतर कोणाकडनं काय अपेक्षा करायची हा मोठा प्रश्न आहे. या ठाण्याची ओळख ही शिवसेनेचं ठाणं, जीवाला जीव देणाऱ्या आणि महिलांचं रक्षण करणाऱ्या शिवसैनिकांचं ठाणं, धर्मवीर आनंदीचं ठाणं, सुशिक्षित सुसंस्कृत ठाणं अशी ओळख आहे. आणि ती ओळख पुसून गुंडांचं ठाणं असं करण्याचा एक प्रयत्न सुरू झालेला आहे. आजपर्यंत मी गँग हा शब्द आपल्याला सर्वांना कल्पना आहे, पण आता महिलांची गँग बनायला लागली, महिला गुंडागिरी करायला लागल्या, तर मग आपल्या देशाचं, राज्याचं, ठाण्याचं काय होणार हा एक सर्वसामान्य ठाणेकरांच्या मनामधला प्रश्न आहे. याचा अर्थ असा नाही की त्यांनी काही करावं आणि आम्ही ऐकून घ्यायचं. आता म्हणजे या क्षणाला यांची गुंडगिरी आम्ही मुळात सकाळ ठाण्यातून काय महाराष्ट्रातून उचलून फेकून देऊ शकतो. जर शिवसैनिक रस्त्यावरती उतरले तर हे गुंड आणि होते शिवसैनिक जे बाळासाहेबांचे फोटो घेऊन नाचतायत त्यांना हातामध्ये भगवा आणि बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार नाही. सर्वोच्च न्यायालयाने नपुसक म्हटल्यानंतर महिला गुंडांवर हल्ले करणारे हे नपुसकच म्हणायला पाहिजे. दुर्दैव असं आहे, आता मी आपल्याशी भेटण्यापूर्वी आयुक्तालयात गेले तर आयुक्तच नाहीये. अजूनही कोणती तक्रार त्या रोशनी पत्र दिलेलं आहे त्याच्यामध्ये ज्या गुंड महिलांनी हल्ला केलेला आहे, हो गुंड महिलाच म्हणतो मी, कारण अशा महिला ह्या आपल्या संस्कृतीत बसणाऱ्या नाहीये. त्या रोशनीने नावं सुद्धा दिली आहे, कोणी कोणी हल्ले केले, हल्ला केला, त्याच्यानंतर व्हिडिओ मध्ये सगळं रेकॉर्ड झालेलं आहे. आणखीन एक गंभीर बाब म्हणजे ही रोशनी उपचार घेत होती, मातृत्वासाठी उपचार घेत होती. ती हात जोडून त्यांना सांगत होती की पोटात काय मारू नका, लांबून बोला, माझ्याशी लांबून बोला, तरी सुद्धा तिला पोटामध्ये लाथा मारण्यात आल्या. हे अत्यंत निर्घुण काम करणारी माणसं ही ठाण्यातल्या महाराष्ट्रामध्ये राहायच्या लायकीची नाहीये. आयुक्त तर मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयाने सरकारला म्हटलं तर सरकारचा एक घटक म्हणून त्याच्याप्रमाणे आयुक्त वागतात की काय मला कल्पना नाही, पण आयुक्तालयामध्ये गेल्यानंतर आयुक्तच नाही. एक खडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे, अत्यंत लाचार, लाडखोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून विरोधतोय, पण त्यांच्याच कार्यकर्त्यांवरती या भिंडे गटाच्या आमदारांनी हल्ला केला तरी सुद्धा कुठेही काही हालायला तयार नाही. यांची गुंडगिरी वाढत चाललेली आहे. हातपाय तोडू, इकडे मला वाटतं ठाण्यामध्येच लोकमतच्या पत्रकाराला धमकी देण्यात आली होती ना, इंगळेना पत्रकारांना धमक्या दिल्या जात आहेत, महिलांना मारहाण केली जाते. बरं ती गोष्टी ती आता आम्ही भेटलो त्यांना त्या म्हणतात की असं मी कोणतीही कॉमेंट केली नव्हती. तर त्यांच्याकडनं माफी मागण्याचा व्हिडिओ करून देण्यात आला, तोही त्यांनी करून दिला. त्यांनी देखील आणखी महिला बोलवण्यात आल्या आणि मारहाण झाली. मला असं वाटतं खडतूस गृहमंत्र्याला पदावरती राहायचा अधिकार नाही. त्यांच्या घरावरती काही आलं तर लगेच एसआयटी नेमली जाते, बाजूच्या राज्यात जाऊन अटका केल्या जातात. त्यांच्या पक्षातल्या लोकांवरती जर हल्ले झाले आणि ते भिंडे गटाकडनं झाले तर तिकडे मी फडणवीस दाखवण्याची त्यांची हिंमत नाहीये. तर एकूणच काय की गुंडागर्दीचं राज्य आहे. आणि मला असं वाटतं आता यांना मुख्यमंत्री म्हणायचं का गुंडमंत्री म्हणायचं मी म्हणत नाही आहे, पण म्हणायचं की नाही हे लोक ठरवतील. कारण गुंड पोचणारे प्रत्येकाकडे खातं असतं, नाहीतर त्यांनी जाहीर करावं.
मंत्रिमंडळाचा विस्तार करताना एक खातं निर्माण करावं आणि गुंड मंत्री असं एक खातं निर्माण करून गुंड पोचण्याचं काम त्या मंत्र्याकडे द्यावं. पुन्हा एकदा सांगतो की शिवसैनिक शांत राहिले त्याचा अर्थ शिवसैनिक तुमच्यासारखे जे सर्वोच्च न्यायालय म्हणते तसे नपुसक नाहीये. जर मनात आणलं तर आता या क्षणाला ठाण्यातून यांना मुळासकट उकळून टाकण्याची हिंमत जिद्द दाखवणारे शिवसैनिक आणि ठाण्याचे नागरिक हे आज देखील ठाण्यामध्ये आहेत. ताबडतोबीने एकतर गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि बिनकामाचा आयुक्त जो आयुक्त असून म्हणजे केवळ पदासाठी जर का ते लाचारी करणार असतील तर त्या आयुक्तांना सुद्धा मला सांगायचे की तुम्ही पदभार स्वीकारताना जी शपथ घेतली त्या शपथेची कतार नाही. मग बिनकामाचा आयुक्त याला एकतर निलंबित करा किंवा बदली करा आणि कणखर असा आयुक्त ठाण्याला दिला गेला पाहिजे. जर गृहमंत्र्यांमध्ये खरंच जर का ते गृहमंत्री असतील आणि लालमोठेपणा करत नसतील नाहीतर ते काल परवा काहीतरी म्हणाले ना तुझ्या तसंच लोक म्हणतील त्यांना की तुमच्या कारभारावरती आम्ही तुटतो आणि ते एवढं सगळं साचेल की मग तुम्हाला संपूर्ण लालेने भरलेला चेहरा घेऊन लोकांसमोर जायला लाज वाटेल. म्हणून आज जरी जरा लाज लज्जा शरम आणि तुमच्यात जरा तरी काहीतरी हिंमत असेल तर ताबडतोब एकतर पोलीस आयुक्तांना निलंबित करा किंवा बदली करा. जे पोलीस स्टेशन त्याचे जे अधिकारी आहेत अद्यापही एवढं सगळं देऊन तो व्हिडिओ आहे सगळं ती महिला सांगते कोणी हल्ला केला त्यांनी सारा एफआयआर घ्यायला तयार नाही. हे असे लाचार पोलीस हे रक्षण तर ते होऊ शकत नाही. उगाच यात्रा काढायच्या पण ते ज्यांच्या नावाने यात्रा काढतायत त्यांचे विचार जर का तुमच्या रक्तात नसतील तर या फुकाच्या यात्रा काढू नका. नाहीतर आमचं सरकार आल्यानंतर या सगळ्यांना त्यांची गेल्या यात्रा ही करावीच पाहिजे. उद्धवजी, तुम्ही ठाणे पोलिसांना किती मुदत देतात या संपूर्ण प्रकरणात कारवाई करण्यासंदर्भात? काही अल्टिमेटम आहे का तुमचा? मुदत वगैरे देण्याच्या पेक्षा माझं मत आहे की त्यानं जर का झेपत नसेल त्यानं जर का ती पोलिसांचं कर्तव्य बंद करण्याची ती जी काय त्यांचं आहे ना ब्रीदवाक्य त्याच्याप्रमाणे करण्याची त्यांची हिंमत नसेल तर प्रामाणिकपणा जरा जरी शिल्लक असेल तर त्यांनी स्वतःहून आयुक्त पदावर दूर व्हावं नाहीतर कडक कारवाई करावी. नाही मला राज्यपाल वगैरे ही सगळी मोठी व्यक्ती आहे. आपल्या दलितलं जे आहे साध्या साध्या महिलांना जर का ऑफिसमध्ये घुसून मारण व्हायला लागली तर मग कायदा आणि सुव्यवस्था करायची काय? राज्यपाल तरी काय करणार? तुम्ही म्हटलं की रोशनी शिंदे ह्या प्रेग्नंट होत्या आणि त्याच्या संदर्भात त्यांचे उपचार सुरू होते परंतु डॉक्टरांनी मात्र सांगितलं की दोन्ही युरिनल टेस्ट ज्या आहेत त्या प्रेग्नन्सीच्या निगेटिव्ह आलेल्या आहेत. समर्थन धरता का? म्हणून मारण झाली तरी सोडून द्या तक्रार घ्यायची. आणि हा कोणता कायदा आहे आणि हे कोणतं राज्य आहे? महिलेला मारण होते बरं ते ट्रीटमेंट घेत होते त्या ट्रीटमेंट घेत आहेत मातृत्वासाठी ट्रीटमेंट घेत आहेत तरी सुद्धा त्यांच्या पोटामध्ये लाथा मारण्यात आल्या. बरं त्या त्यांच्यात म्हणजे आतापर्यंत ते सुद्धा निगेटिव्ह असेल पॉझिटिव्ह असेल तरी मारण तरी समर्थन होते. उद्धवजी त्यांनी आता पत्रकार परिषद घेऊन स्पष्ट केलेलं आहे त्यांचं असं म्हणणं की त्या महिलेला कुठेही मारण केलेली नाही. मग असंच तर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाले का? आणि ती महिला प्रेग्नन्सी निगेटिव्ह आहे असं ते हो पण प्रेग्नन्सी निगेटिव्ह याचा अर्थ मारण समर्थन आहे का? मी तुम्हाला विचारतोय. तुमच्या घरात हा प्रकार घडला आणि केवळ कोणी प्रेग्नन्सी निगेटिव्ह आहे म्हणून तुम्ही मारण तुमच्या घरातल्या कोणाला झालं तर ती समर्थन ठरवाल का? पहिला आपल्यामध्ये काही आहे की नाही हे प्रश्न तुम्ही विचारताना तुमच्या मनाला हा प्रश्न विचारा की तुमच्या डोळ्यात एकच घडते पत्रकाराला धमकी दिली जाते मग पत्रकाराला धमकी दिले मारले कुठे याला काय अर्थ आहे? साहेब सातत्याने शाखा किंवा ऑफिसवर ताबा मिळवण्यावरून राणा होत होता पण आता समाज माध्यमांवर जी पोस्ट टाकली गेली आहे तुम्ही सर्वच राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना आवाहन करता का की जे समाज माध्यमांवर पहिलं समाज माध्यमावरती आमच्यावरती झालं आणि आम्ही घरात घुसून मारले तर तुम्ही हा प्रश्न त्यांना विचारा. सर्वच राजकीय पक्ष राजकीय पक्ष वगैरे बाजूला ठेवा. जर आमच्यावरती कोणी आमच्यावरती काही कमी टीका म्हणून घरात घुसून मारतो ना आम्ही मारू घरात घुसून आपलं सरकार होतं त्यावेळेला सुद्धा अशा प्रकारे सोशल आमच्या सरकारच्या वेळेला म्हणून तर सरकार तुम्हाला जर काही सरकार आवडत असेल तर तुमचं सरकार तुम्हाला लग्न मी अशी प्रार्थना करतो की तुमच्यावरती हा प्रसंग येऊ नये. असं बोला साहेब हे सरकार आल्यापासून हिंदू बांधवांवरती जास्त हल्ले होत आहेत. हे सरकार आल्यापासून हिंदू बांधवांवरती जास्त हल्ले होत आहेत. भगिनी कोणी हिंदू नाहीये
सर गेल्या 6 महिन्यात असेच राजकीय गुन्हे नोंद होत आहेत. मला ते बाकीचे 6 महिन्याचा सोडा आत्ताच काय ते बोला. साहेब ठाण्यात आत्ताचं काय ते बोला. सर हिंदी में बता दीजिए. सर हिंदी में ये थांब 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 पक्षाला आव्हान करते तसं मी सर्व पत्रकारांना आव्हान करतोय की हे तुमच्या डोळ्यादेखत चाललेलं आहे. तुम्ही नुसते कॅमेरे घेऊन प्रतिक्रिया आणि त्याच्यावरती प्रतिक्रिया घेण्यापुरतं मर्यादित राहू नका. जर तुम्हाला हे पटत असेल तर तुम्हाला हे राज्य लग लाभो, तुम्हाला हे अत्याचार लग लाभो. आम्हाला हे पटणारे नाही. आणि तुम्हाला जर पटत नसेल तर या हल्ल्याचा नुसता निर्गुण निषेध करून चालणार नाही. याच्यावरती कारवाई झालीच पाहिजे. एक तर मी पुन्हा सांगतो, फडणवीसांना हे झेपत नसेल कदाचित त्यांना तसं म्हणणं आदेश आला असेल तर त्यांनी महाराष्ट्राच्या जनतेशी प्रामाणिक राहून पदभार सोडून द्यावा की जेणेकरून त्यांच्यावरती सगळे जे काही येते करावं लागतंय हे करावं लागण्याची वेळ येणार नाही. तसंच आयुक्त आणि या पोलीस स्टेशनचं कुठलं पोलीस स्टेशन याचे इन्चार्ज कोण आहेत मला असं वाटतंय. नाहीतर याच्यामध्ये त्या रोशनीताईंनी दिलेली जी नावं आहेत त्यांची नाव आणि फोटो हे गल्लीबोळामध्ये लावा आणि सांगा की हे आरोपी आहेत यांनी रोशनीताईवरती हल्ला केलेला. सर हिंदी में बता दीजिए. महिला के ऊपर सर हिंदी में बता दीजिए. सर हिंदी में बता दीजिए. सर हिंदी बता दीजिए.